आपण आता फ्लायवेट फार्मा हे दुसरं प्रोडक्ट बघत आहे. या प्रोडक्टचं नाव आहे राईट एज. म्हणजे हे गायींसाठी आहे, म्हणजे मोठ्या जे गाय दुधावर आहेत त्यांना. आणि हे वापरून आपण म्हणजे गायचे कासेची ग्रोथ जी असते ती जास्त प्रमाणे होते. आणि आपण ह्या 2 गायींना आपण वापरलेला आहे पहिला. फ्लायवेट फार्माचं ह्याच्यात व्हिटॅमिन अधिक एच बी असते. ही कासाची वाढ ग्रोथ चांगली करते. कास शिरा बिरा गेल्या तर एक 2 लिटर गाय वाढले ते याच्या आधी मी वापरलं होतं ड्राय मध्ये. चांगले म्हणजे एच जेवढं कमी झालेलं आहे तेवढी लेवलला आणून सोडतंय. गायच्या कासाची वाढ आकार सगळं सदृढ करते. बर बर. गाय शायनिंग बी वेगळीच येते म्हणजे.